सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण 17वा अध्याय श्रद्धात्रय विभाग योग याचा अध्ययन करणार आहोत. प्रथम मंगलाचरण म्हणते, मग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. इकडे ही स्लाइड आहे. इकडे हे जे 3 कृष्ण वृंदावनाचे आहेत, श्री मदन मोहनजी, श्री गोपीनाथजी आणि श्री गोविंद देवजी. पण आता हे वृंदावनात नाही आहेत, हे जयपूर आणि राजस्थानमध्ये इतर कुठेतरी आहेत. जेव्हा मुसलमान लोकांनी हल्ला केला त्यावेळेला यांचं स्थलांतर झालं. तर आता ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी बघा, आज 17 दिवस झाले तुम्ही रोज आनंदाने प्रेमाने न चुकता कृष्णाने सांगितलेली जी गीता आहे त्याचं अध्ययन करायला येता. तर खरोखर हा आनंद कृष्णाचा आहे. त्याला खूपच आनंद झालेला आहे की तुम्ही येताय. आणि आपण कृष्णाला साष्टांग नमस्कार करूया. श्री राधा गोविंदांना नमस्कार करून आशीर्वाद घेऊन हा अध्याय चालू करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवलेली आहे, त्यांच्यामुळे हा उपक्रम घडू शकतोय. त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण आपला वर्ग चालू करूया. तर काल आपण काय बघितलं? दैवासूर संपत विभाग योग, की 2 तऱ्हेची माणसं असतात. एक सूर असतात आणि एक असुर असतात. जे सूर असतात त्यांच्यामध्ये सगळी दैवी संपत्ती असते, त्यांच्यामध्ये दैवी गुण असतात. आणि जे असुर असतात त्यांच्यामध्ये राक्षसी गुण असतात. मी तुम्हाला सगळे गुण सांगितले, दैवी गुण कोणते आहेत आणि राक्षसी गुण कोणते. मग राक्षसी स्वभाव जो असतो, राक्षसावर खूप बोलणं झालेलं आहे बघा कालच्या अध्यायामध्ये, की त्यांच्यामध्ये कुठले गुण असतात, त्यांची ऍक्टिव्हिटी काय असते, कोणकोणती कर्म करतात, ते विचार कसा करतात असं सांगितलंय. मग राक्षसावर किंवा असुरावर इतकं विस्ताराने कृष्णाने अर्जुनाला का सांगितलंय? पण शेवटी ताकीद दिलेली आपल्याला की तू हे जर असुरी गुण बाळगलेस तर तुझं पतन होईल. तू अशा योनीमध्ये जाशील की तिकडे तू माझ्या पूर्ण विस्मरणात राहशील. तर अशा तऱ्हेने आपल्याला 3 गुणांपासून कृष्णाने सांगितलंय की तुम्ही अगदी दक्ष राहा. त्या 3 गुणांच्या जवळ सुद्धा फिरू नका, कारण हे जे 3
गुण सांगितलेत त्यांनी, गुण नाही, अनर्थ, 3 अनर्थ. ती 3 अनर्थ नरकाची द्वारे आहेत. तर ती 3 अनर्थ कोणती लक्षात आहे का कोणाच्या? 3 अनर्थ कोणती आहेत ज्याला आपण नरकाचं द्वार म्हणतो? बोला. नाही लक्षात? काम, क्रोध, बरोबर. मद, मोह कदाचित नाही, काम, क्रोध आणि लोभ ही 3 लोभ. अनर्थ म्हणजे स्ट्रेट अवे नरकाचं द्वार हे उघडलेलं आहे. तर अशा तऱ्हेने आपल्याला शेवटी कृष्णाने सांगितलंय की जर तुम्ही आसुरी गुण बाळगले तर तुम्ही नरकात जाल, तुमचं पतन होईल. आता हा 17वा अध्याय. आता जिकडे 16वा अध्याय संपला, तर 16वा अध्याय जो 23वा श्लोक आहे त्याच्यात कृष्णाने सांगितलेलं आहे की जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो तर त्याला सिद्धी मिळत नाही. कुमुद माताजी तुम्ही आहात का? बरं. तर मी तो श्लोक जरासा वाचते आणि त्याचा अर्थ वाचते, मग तुम्हाला समजेल 16वा अध्याय जिकडे संपलाय तिकडे 17वा अध्याय चालू झालाय. य शास्त्र विदमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिम अवाप्नोति न सुखम न पराम गतिम. म्हणजे जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परम गतीही प्राप्त होत नाही. म्हणजे आता ज्यांनी शास्त्रात जे काय सांगितलंय त्याचा त्याग केलेला आहे आणि लहरीप्रमाणे आपली तो उपासना करत आहे, तर मग अर्जुनाचा प्रश्न आहे की असा जो उपासना करत आहे त्याच्याबद्दल मला आणि जास्त माहिती पाहिजे. अनाधिकृत उपासनेबद्दल मला अनेक माहिती पाहिजे की लोक असं का करतात. शास्त्रामध्ये इतकं दिलेलं आहे पण आपल्या मनाप्रमाणे उपासना का करतात. मग श्रीकृष्णाने उत्तर दिलंय ही लोक असं करतात कारण 3 गुणांचा प्रभाव त्यांच्यावर होतो. मी तुम्हाला सांगितलं ना की आपलं शरीर निरोगी असणं हे स्वाभाविक आहे किंवा हे नॅचरल आहे कुठल्याही मानवासाठी. पण आता शरीरामध्ये रोग झाला, बिघाड झालेला आहे शरीरामध्ये, तर हा रोग जो झालेला आहे आता हा रोग ठरवतो तुम्ही कुठलं कर्म करणार, तुम्ही काय खाणार, तुम्ही काय पिणार, तुमची ऍक्टिव्हिटी कशी असणार आहे दिवसभरातली, हा रोग ठरवतो. आणि अगदी एखादा रोग झाला म्हणजे समजा जर एका माणसाला डायबिटीज झाला तर फक्त तो इफेक्ट पॅनक्रियाजवर राहत नाही किंवा फक्त असं नाही होत की आपण एकदम कमी गोड खायचं किंवा गोड अजिबात नाही खायचं, भात नाही खायचा, औषधं घ्यायची, असं जरी झालं पण जर डायबिटीज कंट्रोलमध्ये नाही राहिला तर इतर अवयवांवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. मग कधी कोणाला किडनीचा त्रास होतो, त्यांना डायलिसिस साठी न्यावं लागतं किंवा काही लोकांची जखमच बरी होत नाही, मग ते हाताचं किंवा पायाचं बोट अँप्युटेट करावं लागतं. तर अशा तऱ्हेने एकदा रोग झाला की त्या एका अवयवावर नाही पण पूर्ण शरीरावर त्याचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपला जीवात्मा या भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येतो अगदी त्या वेळेला 3 गुण
तीन गुणांनी हा जीवात्मा माखला जातो आणि या गुणांचा प्रभाव जो आहे तो आपल्या श्रद्धेवर दिसतो. आपण जे काय अन्न खातो ते सुद्धा बरं आपल्या गुणांवर अवलंबून आहे. मग आपण यज्ञ करतो, तप करतो, दान करतो, हे सुद्धा आपल्या गुणांवर अवलंबून आहे. तर हे विस्ताराने इकडे गुणांचा प्रभाव आपल्या वेगवेगळ्या आध्यात्मिक अवयव, आता मी म्हणीन म्हणजे दान, तप, यज्ञ किंवा आपण अन्न काय खातो, प्रत्येकावर त्याचा परिणाम दिसतो. जीवनात आपण जे काय करतो या तीन गुणांचा आपल्याला प्रभाव दिसतो. आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय ओम तत्सत. याचा अर्थ काय आहे हे सांगितलेलं आहे आणि दान आपण कसं करावं हेही सांगितलेलं आहे. तर आता कुमुद माताजी या आलेल्या नाही ना? ठीक आहे वाचा तुम्ही, बघू नका. नाही आलाय तो अजून, नाही आलाय माताजी. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिदेकांची जे पूजन करतात त्याची मग स्थिती कोणती? सात्विकी, राजसी की तामसी? हरे कृष्णा. आता पुढे, आता इकडे बघा की श्रद्धा जी असते ना आपली, श्रद्धा जणू काय आपल्या व्यक्ती महत्वाशी असं इनसेपरेबल असते. श्रद्धा ही असतेच, ती आपल्या पर्सनॅलिटीचा एक अंग असते श्रद्धा. आता श्रद्धा कोणाची कृष्णावर असेल, कोणाची देवदेवतांवर असेल. कोण असं म्हणेल की मी नास्तिक आहे, मला देवामध्ये ईश्वरावर श्रद्धा नाहीच आहे, पण माझी श्रद्धा तो म्हणेल सायन्सवर आहे. कोण असं म्हणेल की मी ईश्वरालाही मानत नाही, सायन्सही मानत नाही, पण माझी श्रद्धा माझ्या आई वडिलांवर आहे, माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी खूप केलेलं आहे आणि माझी पूर्ण श्रद्धा त्या माझ्या आई वडिलांवर आहे. तर श्रद्धा जी आहे, कोणाचीही श्रद्धा ही असतेच. ती जर देवावर नसेल तर सायन्सवर असेल, सायन्सवर नसेल तर आपल्या गुरुवर असेल, गुरुवर नसेल तर आपल्या आई वडिलांवर. तर श्रद्धा ही असतेच. म्हणजे प्रत्येक माणूस जन्म जेव्हा घेतो तेव्हा ही श्रद्धा त्याच्याबरोबर असते. फक्त ती कुठे आहे श्रद्धा हे ठरवणारे हे गुण असतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. श्री भगवान श्री कृष्ण म्हणाले, मनुष्याची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी अशा तीन प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. आता श्रद्धा तीन प्रकारची असते, सात्विकी, राजसी आणि तामसी. आता तामसी इकडे धरलेलीच नाही, कारण तामसी श्रद्धा म्हणजे हा माणूस खरं म्हणजे अज्ञानातच असतो. तर त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपण जास्त बोलणार नाहीये. आता सात्विक आणि राजसी श्रद्धा, जो राजसी माणूस असतो तो जे शास्त्रामध्ये दिलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलंय वेदांमध्ये एक विभाग आहे कर्मकांड, त्याच्यामध्ये सगळं चांगलं दिलेलं आहे. तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, रुग्णांची सेवा करा, असं सगळं चांगलं दिलेलं आहे. हवन होम करा आणि असं जर आपण व्यवस्थित दिल्याप्रमाणे पाळलं की मग आपल्याला फळ मिळतं. आता
राजसी लोक, तुम्हाला जर रजोगुणा 14वा अध्याय आठवत असेल तर मी राजसी लोकांचा एक गुण सांगितलं, ते फळाशी खूप आसक्त असतात आणि त्यांना फळ हवं असतं आणि ते प्रयत्न करत असतात. तर ही लोक जी असतात, मी काहीतरी कर्म करणार पण मला फळ पाहिजे, यांना कर्मकांडी म्हणतात किंवा कामी म्हणतात. तर ही लोक जी असतात, जी वेदांचं पालन करतात, शास्त्राप्रमाणे वाचतात, त्यांना काय हवं असतं, त्यांना चांगलं लाईफ हवं असतं किंवा या पृथ्वीवरचं आयुष्य संपल्यानंतर त्यांना स्वर्ग लोकात जायचं असतं. तर अशा तऱ्हेने त्यांची जी श्रद्धा असते ते कृष्णाकडे न वळता ते देव देवतांची आराधना करतात आणि अर्थात वेदांमध्ये जे लिहिलंय त्याचं पालन करतात, म्हणून त्यांचं प्रमोशन मग स्वर्ग लोकापर्यंत होतं. आता जो सत्वगुणाचा माणूस आहे, तो अनेक त्यांनी पुस्तकं वाचलेली आहेत, त्याला ज्ञान मिळाले, त्याला ज्ञान मिळवून, आणि मी तुम्हाला सांगितलंय की जो सत्वगुणात असतो त्याला ज्ञान असतं, त्याच्यामुळे त्याचं कसं असतं, तो म्हणतो की हे जग आहे किती चांगलं आहे, पाप न केल्यामुळे त्याला एक तऱ्हेचा आनंद मिळत असतो, जरी तो खरा आनंद नसतो, म्हणजे कृष्ण प्रेमाचा आनंद त्याला मिळत नाहीये, पण पाप न केल्यामुळे त्याचं जीवन एकदम कम्फर्टेबल असतं आणि तो म्हणतो तो या जीवनाशी बद्ध होतो. या भौतिकाशी तो म्हणतो हे भौतिक जग काय वाईट आहे. आणि मग ज्याला असं ज्ञान असतं, जेव्हा त्याची आणि प्रगती होते, तेव्हा त्याला एक समजतं की या भौतिक जगामध्ये खरा आनंद नाहीये, या भौतिक जगातून मला सुटलं पाहिजे. मग तो काय करतो की कृष्णाची जी ब्रह्मज्योती आहे त्या ब्रह्मज्योतीमध्ये तिथपर्यंत जास्तीत जास्त तो पोहोचू शकतो, जर तो त्यांनी पुढे प्रगती केली तर इकडे सुद्धा ब्रह्मज्योतीमध्ये जे जातात त्यांचं परत या भौतिक जगात लगेच पतन होतं, म्हणजे ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतो आपण असं म्हणतो. याचा अर्थ काय आहे किंवा यात आनंद आहे का, तर यात आनंद नाही. समजा जर एक कैदी आहे आणि आता त्याची जी सेंटेन्स आहे किंवा त्याला जितके वर्ष कारागृहात राहायचं होतं ते झालं, त्याचं सगळं व्यवस्थित, की त्याला तो जेलर सांगतो आता तू तुझ्या घरी जा, आणि तो त्याला उघडतो कुलूप किंवा तुरुंगातून त्याला सांगतो बाहेर जा. आता तुरुंगातून तो बाहेर आला आणि तुरुंगाच्या कंपाऊंडच्या आतमध्येच राहिला तर त्याला आनंद मिळेल का, मला सांगा बरं. तो मुक्त झालाय, तुरुंगातून बाहेर आलेला आहे पण कंपाऊंडच्या बाहेर गेलेला नाही, त्याला आनंद मिळेल का, सांगा बरं. नाही मिळणार. नाही मिळणार. जोपर्यंत तो आपल्या घरी जात नाही, आपल्या परिवाराशी राहत नाही, तिकडे त्याचे प्रेमाचे नातेसंबंध असतील त्याच्यामध्ये तो भाग घेत नाही, मित्रांना भेटत नाही, बाहेर फिरायला जात नाही, तोपर्यंत या जेलच्या कंपाऊंड मध्येच राहून असं म्हणून काय उपयोग की मी आज मुक्त झालो, मी आज मुक्त झालो, त्याला आनंद मिळणारच नाहीये, खरा आनंद. तर हे जे ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतात त्यांचं असंच होतं, आनंद मिळत नाही आणि मग ते परत या पृथ्वी लोकावर किंवा या भौतिक जगात येतात. पण जे शुद्ध सत्वगुणात आहेत, म्हणजे 3 गुणांच्या अतीत जो गुण आहे तो शुद्ध सत्व आहे, या शुद्ध सत्वगुणामध्ये जो असतो तोच कृष्णाची किंवा वासुदेव किंवा विष्णूची पूजा करू शकतो, भक्ती करू शकतो. आणि त्याला जेव्हा एखादा माणूस शुद्ध सत्व गुणामध्ये असतो तेव्हा तो भक्ती करतो, मग कृष्णाची प्रेममय सेवा करून मग शेवटी त्याला कृष्ण प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सत्त्वानुरूप सर्वस्य श्रद्धा भवति भारत
श्रद्धामयोऽयं पुरुषः यो यच्छ्रद्धः स एव सः. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे. म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा, ही प्रत्येक श्रद्धा जी आहे ना, ज्या गुणात माणूस आहे त्याप्रमाणे त्याची श्रद्धा दिसते. म्हणजे एकदा तुम्हाला आज आणि उद्याचाही जो अध्याय आहे त्या 3 गुणांवर कृष्णाने बरंच काही सांगितलंय. म्हणजे या अध्यायाचं सार तुम्हाला समजलं ना, एकदा भगवद्गीता आपली संपली की माणसाकडे बघून तुमच्या लक्षात येईल की हा कुठल्या गुणामध्ये आहे, तो काय खातो, याच्यावरून सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की हा रजोगुणी आहे, तमोगुणी आहे की सत्वगुणी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यजन्ते सात्विका देवान् यक्ष रक्षांसि राजसः प्रेतान् भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. सात्विक माणसे देवांची पूजा करतात, राजसिक माणसे यक्ष राक्षसांची तसेच इतर तामसिक माणसे असतात ती प्रेत व भूतगणाची पूजा करतात. हरे कृष्ण. तर आता बघा, इकडे जो सात्विक माणूस आहे, इकडे ही जी स्लाइड आहे ते या स्लाइड मध्ये दाखवलंय की काही जण सूर्य देवाची पूजा करतात, काही जण शंकराची पूजा करतात, काही जण दुर्गेची पूजा करतात. तर अशी सात्विक माणसे देवदेवतांची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची पूजा करतात. यक्ष म्हणजे कोण, राक्षस म्हणजे कोण? यक्ष म्हणजे जे संपत्तीचे प्रतीक आहेत किंवा संपत्तीला जे खूप अटॅच्ड आहेत अशांना यक्ष म्हटले. आणि राक्षस म्हणजे जे शक्तीचे प्रतीक आहेत त्यांना राक्षस म्हटलेलं आहे. आता राजसिक माणसे मी तुम्हाला सांगितलं ते त्यांचे गुण काय आहेत हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे की त्यांना असंख्य इच्छा असतात आणि फळाशी ते खूप अटॅच्ड असतात. संपत्ती, पॉवर, स्टेटस हे सर्व रजोगुणी माणसामध्ये हे गुण आपल्याला दिसतात. तर आता हे जे राजसी माणसं असतात, आता आपल्याला बघा काही काही लोक दिसतात जे पॉलिटिशियन्सची खूप पूजाच करतात, म्हणजे खूप खूप सेवा करतात. तर ही जी माणसं आहेत ही राजसिक आहेत. आपण म्हणू शकतो की ते यक्ष राक्षसांची पूजा करतात. आता जेव्हा वर्ल्ड वॉर 2 झाला त्यावेळेला कलकत्त्यामध्ये एक माणूस होता, त्यांनी हिटलरची पूजा केली. हिटलरचा लाईफ साईज फोटो फ्रेम करून त्यांनी आपल्या हॉलमध्ये लावला होता आणि रोज हिटलरची पूजा करायचा. का? कारण हिटलरनी वर्ल्ड वॉर 2 चालू केल्यामुळे या माणसाला ब्लॅक मार्केट मधून अमाप पैसा मिळाला. मग पैसा देणारा कोण आहे? हिटलर आहे. मला कोणी हे सगळं दिलंय? हिटलरनी. म्हणून त्यांनी हिटलरची पूजा केली. तर असं होतं, जेव्हा हे जे गुण असतात ना हे आपल्यामध्ये येतात तेव्हा त्यांचा प्रभाव आपल्या जीवनात सर्वत्र दिसतो आणि तो जीवनाची दिशा सुद्धा ठरवतो. आता उदाहरणार्थ काही जण राजसिक माणसं आहेत ते असं म्हणतात की पैसा जो आहे, पैसा हा सर्वात महत्वाचा आहे. माझी कोणावर श्रद्धा नाही, माझ्या आई वडिलांवर नाही, मुलाबाळांवर नाही, इतर कोणावर नाही, पण पैशावर माझी पूर्ण श्रद्धा आहे. आणि त्यांच्या जीवनाची दिशा बघा कोणत्या बाजूने ते जातात. दिवस रात्र ते काम करतात आणि फक्त पैशाबद्दलच बोलतात. आज माझ्याकडे किती संपत्ती आहे, 30 वर्षांनी माझा बँक बॅलन्स किती असला पाहिजे, असं ते एकसारखं त्यांच्या मनामध्ये कॅल्क्युलेशन
चालू असतं. कारण श्रद्धा त्यांची कुठे असते? पूर्ण पैशामध्ये असते. काही जण म्हणतात प्रसिद्धी ही खूप महत्वाची आहे आणि ते मोठमोठ्या पोस्ट किंवा पॉलिटिकल पोस्ट किंवा सोशल डेसिग्नेशन हे जे असतात, जिकडे पॉवर आपल्या हातात असते, अशा ठिकाणी ते अशा पोस्टच्या पाठी पळत असतात. महात्मा गांधी, त्यांना दोन याच्यात श्रद्धा होती खूप, अहिंसा आणि सत्य बोलायचं, म्हणून सत्याग्रहाची चळवळ, नॉन कोऑपरेशन मुवमेंट, अहिंसा हे जे होतं, या आधारावर त्यांनी लोकांना आणलं आणि मग आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तर अशा तऱ्हेने प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी असते. ज्यांची शास्त्रामध्ये श्रद्धा असते ते काय करतात? भौतिक जग कसं आहे हे समजून ते भौतिक जगाची गाठ जी आहे ती कापून टाकतात किंवा भौतिक जगा बरोबर संपर्क अगदी तात्पुरता आपल्या व्यवहारापुरताच ठेवतात. तर ज्याप्रमाणे आपली श्रद्धा असेल, तमोगुणी असेल, तर आपण काय करतो? भूतगणांची व प्रेतांची पूजा करतो. इकडे बघा, इकडे या स्लाइड मध्ये दाखवलेलं आहे. ही तमोगुणी आराधना झाली. हे बघा, ही सत्वगुणी. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाहीत, ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती याच्यामुळे करतात, जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करण्याचा परमात्म्याचा छळ करतात, त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. आता काल आपण राक्षसी गुण बघितले आणि विस्ताराने आपल्याला समजलं की ही माणसं कुठली कर्म करतात, कसा विचार करतात. आता परत 17.5 यात सांगितलंय की राक्षस कोण आहे? जे कठोर तपस्या तपश्चर्या करतात, पण ती शास्त्रात सांगितलेली नाहीये. आणि अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती या गोष्टींमुळे ते तपश्चर्या करतात. आणि ते जेव्हा अशी कठोर तपश्चर्या करतात, शास्त्रात लिहिलेलं आहे का कुठे की तुम्ही तुमचं डोकं मातीमध्ये पुरा आणि वर ताट उभे राहा आणि माझं नामस्मरण करा? कुठेही असं सांगितलंय का असं करा? नाही. किंवा कुठेही सांगितलेलं आहे का की तुम्ही देवाला तुमच्या शक्तीचं प्रदर्शन करा म्हणजे देव खुश होईल? इकडे ज्याप्रमाणे रावणाने कैलास उचललेला आहे, किंवा कोणी सांगितलेलं आहे का की तुम्ही अशा तऱ्हेने तप करा की तुम्ही दिवस रात्र काही खायचं नाही, अशा तऱ्हेने तप करा? इकडे हा हिरण्यकश्यपू आहे, हा रावण आहे. तर हा तप करण्या पाठीमागे त्यांची इच्छा काय होती? त्यांना त्रिलोकाचा अधिपती व्हायचं होतं, त्रिलोकपती व्हायचं होतं. आणि त्यांच्या तपश्चर्याच्या पाठीमागची भावना काय होती की मी परमेश्वर होणार आहे. आता सगळं हे माझ्या ब्रह्मांड हातात आलं की सर्वांनी कुठल्याही देवदेवताची पूजा करायची नाही, कृष्णाची, विष्णूची करायची नाही, फक्त माझीच पूजा करायची. तर हा जो अभिमान आहे, हा अहंकार आहे, याच्यानी आपल्याला लक्षात येतं की हा जो माणूस, याची जी श्रद्धा आहे त्याच्या पाठीमागे अभिमान, अहंकार आहे. तर मात्र ही अशी शास्त्रात जे काही सांगितलेलं नाहीये तेच हे लोक करत आहेत. तर ही राक्षस वृत्तीची लोक आहेत.
तर इकडे एक मला वाटतं पुढे स्लाइड आहे भस्मासूरची, ती पण एक गोष्ट आहे. हा इकडे नाहीये वाटतं, तर मी सांगते तुम्हाला. भस्मासूर नावाचा एक असुर होता आणि मला वाटतं ही पुढे आहे. हा पुढे आहे, मी सांगेन तुम्हाला आले की. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भोजन ही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, दान व तप, यज्ञ, तप व दान ही 3 प्रकाराची असते. त्याचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्णेन असते ते, तसेच जे अपवित्रही असते ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. तर आतापर्यंत आपल्याला कृष्णाने काय सांगितलं की श्रद्धा ही 3 प्रकारची असते. ज्याप्रमाणे तुमचे गुण असतात त्याप्रमाणे तुमची श्रद्धा असते. मग त्याच्यानंतर कृष्णाने तपस्याबद्दल सांगितलं. तपस्या सुद्धा आपण कशी केली पाहिजे, शास्त्रामध्ये जे सांगितलंय ते आपण केलं पाहिजे. उगीच आपलं शक्तीचं प्रदर्शन करायचं किंवा अशा तऱ्हेने तप करायचा की जे शास्त्रात सांगितलेलं नाहीये, ज्यांनी आपल्याला त्रास होतो. असं जेव्हा एखादा माणूस प्राणवायू रोखून धरतो तेव्हा त्याला त्रास होतो आणि असं जेव्हा आपण करतो, शास्त्रात सांगितलेलं नाहीये, शरीराला तर त्रास होतोच, पण शरीरात वास करणारा जो परमात्मा आहे तो सुद्धा दुःखी होतो. म्हणून हे आपण करायचं नाही. मग आता कृष्ण सांगणार आहे की रजोगुण, तमोगुण, सत्वगुण या गुणाचा आपल्या खाण्यावर कसा परिणाम होतो. बघा, जो सत्वगुणी असतो किंवा जे सात्विक आहार असतो, आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलंय की तुम्ही सात्विक आहार खा. सात्विक आहाराने काय होतं, जर तुम्ही सत्वगुणात असाल ना तर तुम्ही नेहमी सात्विक आहार खाल. फळं, पालेभाज्या, भात, आमटी, पोळी, घरचं जेवण साधं, जे खूप मसालेदार नाहीये, तेलकट नाहीये, असं जेवण तुम्ही आनंदाने खाल. पण आता आणि हे जे डाएट आहे, बॅलन्स डाएट आहे, यांनी काय होतं, यांनी तुम्हाला शक्ती येते, काम करण्यासाठी शक्ती येते, तुमची बुद्धी सुद्धा कुशाग्र होते, तुमचं आयुष्य वाढतं. नुसतं वाढत नाही, क्वालिटी सुद्धा राहते आयुष्यामध्ये. तर अशा तऱ्हेने सात्विक भोजन हे आपल्या सर्वांसाठी चांगले. पण एखादा माणूस रजोगुणात आहे, रजोगुणामध्ये असल्यावर त्याला काय आवडतं, एकदम तिखट, मसालेदार, तेलकट, पावभाजी, बटाटे वडे, हेच जेवण त्याला इतकं आवडतं की रोज समजा जर एखाद्या दिवशी साधं जेवण केलं एका माणसाला, तर तो बायकोला सांगेल की काहीतरी सांडगे, पापड तळ किंवा काचऱ्या काप कर, किंवा काही चटणी नाहीये का, लोणचं नाहीये का, लसणीची चटणी कर. तर अशा तऱ्हेने हा माणूस साधं जेवण जेवू शकणार नाही आणि जेवायलाच भाग पडला तर नावं ठेवेल आणि मग खाईल. तर हा रजोगुण आहे, तो हा प्रभाव दाखवते. आता किंवा भेळ वगैरे, ज्याच्यामध्ये पाणीपुरी, आंबटपणा जास्त असतो, तर अशा ज्या गोष्टी आहेत अशा रजोगुणी माणसाला प्रिय असतात. आणि तामसी भोजन, तामसी भोजन म्हणजे कसं, शिळं पाकळं आणि नॉनव्हेज वगैरे जे आपण खातो याला तामसी जेवण असं म्हणतात.
तमोगुणातले जे असतात त्यांना असंच जेवण आवडतं. आता समजा जर जेवण तयार केल्या बरोबर ते 3 तासामध्ये आपण खाल्लं पाहिजे, म्हणजे सात्विक राहतं. 3 तासाच्या पुढे ते तमोगुणी होतं. आता हे जे जेवण आहे, तुम्ही स्वयंपाक केला आणि तुम्ही ते कृष्णाला अर्पण केलं, मग हे जेवण जो प्रसाद आहे हा मग तुम्ही संध्याकाळी खाल्ला तरी चालेल, मग तो तामसिक होत नाही. आता इकडे या स्लाइड मध्ये त्यांनी एक हे दाखवली आहे, चीज दाखवली आहे. ही चीज जी आहे ही खूप फेमस आहे बरं का. ही इटली मधली एक फेमस चीज आहे आणि तिकडे या चीज मध्ये जिवंत आळ्या आहेत, तुम्ही बघितल्या इकडे, आणि लोक हे खातात. तर हे जे खाणं आहे हे तामसिक आहे. हरे कृष्ण. जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे, असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषाकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. आता कलियुगाचा यज्ञ काय आहे मला कोण सांगेल? अनम्यूट करून सांगा. नामजप. करेक्ट. तर आपल्याला शास्त्राकडून समजलेलं आहे की या युगाचा यज्ञ म्हणजे नामजप आहे. मग तो यज्ञ आपण कसा करायचा? की हे माझं कर्तव्य आहे आपण करायचा. फळाची अपेक्षा न ठेवता जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला आपण सात्विक यज्ञ असं म्हणतो. आता शास्त्रविधीनी नेमून दिलेला यज्ञ न करता आपण तिसराच काहीतरी केला. आपण असं ठरवलं की रोज सकाळपासून ध्यान करायचं, मेडिटेशन करायचं, पण ते आपल्या शास्त्रात कलियुगासाठी सांगितलेलं नाहीये. असं जर आपण केलं तर तो सात्विक यज्ञ होणार नाही. कुमुद माताजी मी येते माताजी. चालेल. परंतु हे भरत श्रेष्ठा अर्थात भरत वंशीय मध्ये श्रेष्ठ अर्जुना, एक मिनिट, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळ ही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस समज. म्हणजे काय? आता बघा, जे रजोगुणी लोक असतात ते यज्ञ कसा करतात? त्यांना कुठलं तरी फळ हवं असतं, म्हणून ते चंडी होम किंवा असे जे काही काही हवनं सांगितलेली आहेत ते करतात आणि त्यांना फळ ही मिळतात. त्यामुळे हा राजसिक यज्ञ म्हणजे एक बिझनेस असतो की मी अमका अमका करणार, मला अमका अमका फळ पाहिजे. ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्राशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. आता तुम्हाला ही गोष्ट तर मी सांगतेच, पण आणि त्याच्यावर एक उदाहरणी या डे टू डे लाईफ मध्ये सांगते. आता इकडे बघा, भस्मासूर आहे. भस्मासूर हा केदारनाथला गेला आणि त्यांनी कडक तपश्चर्या केली शंकरांना प्रसन्न करायला, पण शंकर काही प्रसन्न होईना आणि खूप काळ लोटून गेला. मग त्यांनी ठरवलं, त्यांनी अग्नी प्रज्वलित केला आणि त्यांनी ठरवलं की आता मी माझ्या मांडीतला मांस आहे हे अग्नीमध्ये अर्पण करणार. आणि तसं त्यांनी अर्पण केलं तरीही शंकर प्रसन्न झाले नाही. मग शेवटी त्यांनी ठरवलं की आता मी चाकूनी माझं डोकं कापून अग्निकुंडामध्ये टाकणार. मग असं तो करणार. तितक्यात शंकर भगवान प्रसन्न झाले आणि त्याच्या पुढे आले आणि त्याला विचारला की तुला वर कोणता पाहिजे? मग या भस्मासुराने सांगितला, मी ज्याच्यावर हात ठेवीन तो भस्मसात झाला पाहिजे
असा मला वर द्या. शंकर भगवान म्हणाले नाही तू दुसरा वर माग. पण तो अगदी त्यांनी हट्ट केला मला हाच वर पाहिजे. तर इच्छा नसताना सुद्धा शंकर म्हणजे भोलेनाथ आहेत, त्यांनी तो वर भस्मासूरला दिला. आता इकडे बघा त्यांनी हे यज्ञ तामसिक यज्ञ म्हटले का, कारण हे जे त्याला हा आशीर्वाद मिळाला होता, आता तो दुसऱ्यांच्या नाशासाठी त्यांनी हा वर घेतला होता. आणि इकडे त्यांनी कुठेही शास्त्रात लिहिलेलं नाहीये की तुम्ही अशी तपश्चर्या करा, तुमच्या शरीराचे अवयव तुम्ही या अग्नीमध्ये अर्पण करा, असं कुठेही दिलं नाही. इकडे त्यांनी अन्नदान केलेलं नाही, मंत्र म्हटलेलं नाही, दक्षिणा दिलेली नाही. तर हा यज्ञ तामसिक होय. मग आता समजा जर आपल्याला या जीवनामध्ये काय दिसतं, हाच यज्ञ कसा दिसतो बघा. जेव्हा गणेश चतुर्थी गणेश उत्सव असतो तेव्हा आपल्याकडे वर्गणी मागायला लोक येतात, आपण पैसे देतो, ते पैसे घेतात. पैशाचा उपयोग कशाला करतात, खूप डेकोरेशन, खूप लाइटिंग करतात आणि तिकडे जोरात हिंदी गाणी लावतात, डीजे लावतात मोठमोठा. आणि उत्सव राहिला एका बाजूला, संध्याकाळी कुठल्या तरी कलाकारांना बोलवून आणि काही जणांना बोलवून काही कार्यक्रम करतात, ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवतात, सिंगिंग कॉम्पिटिशन ठेवतात, वेगवेगळ्या तऱ्हेच्या गोष्टी करतात. पण कुठेही लोकांना बोलवून अन्नदान करतात का, लोकांना बोलवून अथर्व शीर्षाचं पठण करतात का? काही ठिकाणी करत असतील, पण मेजॉरिटी उत्सवात मी सांगते हे काहीही करत नाही. आणि त्याच्यामुळे जे पैसे आपण देतो ते त्यांनी जो यज्ञ हे करतात तो आपण तामसिक यज्ञ आहे असं आपल्याला म्हणता येतं. आता 14वा, एक मिनिट मी वाचते. देव द्विज गुरु प्राज्ञा पूजनं शौचम आर्जवम ब्रह्मचर्यम अहिंसा च शारीरं तप उच्यते. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. आता कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की शरीराने सुद्धा तप करायचा असतो. शरीराने तप का करायचा असतो? मानव शरीर म्हणजे एक वाहन आहे ज्याने आपण थेट कृष्णापर्यंत जाऊ शकतो. मग या शरीराने तुम्ही काय कराल? देव, ब्राह्मण, गुरु, ज्ञानी. आता इकडे गुरु म्हणजे तुमचे आध्यात्मिक गुरु आणि तुमचे सुपिरियर्स म्हणजे तुमचे आई वडील जे आहेत, ज्यांनी तुम्हाला जन्म दिलेला आहे, लहानपणापासून शिकवलेलं आहे. तर त्या सर्वांची आपण पूजा करायची. पूजा, इकडे पूजेचा अर्थ म्हणजे सेवा करायची. त्यांची सेवा करताना पावित्र्य, मनाचा सरळपणा हवा. म्हणजे कधी कपटी विचार आपल्यामध्ये असला नाही पाहिजे. जेव्हा आपण गुरूंची सेवा करतो तेव्हा पूर्ण मनापासून आणि आनंदाने आपण ती सेवा केली पाहिजे. मला काहीतरी पाहिजे ही भावना न ठेवता सरळ भोळ्या मनाने आपण सेवा केली पाहिजे. अहिंसा म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. परजीवाना आणि आपल्या स्वतःला सुद्धा कृष्ण भाव न देणे याला आपण हिंसा म्हणतो. आणि अहिंसा म्हणजे इकडे आपण
जो कोणी आपल्या ओळखीचे असतील त्या सर्व जणांना आपण कृष्ण ज्ञान दिलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे, विचारायला पाहिजे त्यांना की तुम्ही भगवद्गीता वाचली आहे का. मग जर ते नाही म्हणाले तर त्यांना रिक्वेस्ट करायचं की 18 दिवसाचा असा कोर्स आहे, तुम्ही जॉईन कराल का, मला खूप फायदा झाला आणि तुम्हालाही निश्चित होईल. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण वागतो त्याला शारीरिक तप असं म्हटलंय. अनुद्वेगरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. जे आता शरीराचा तप झाला, आता त्याच्यानंतर वाचा, वाणीचा तप. तुमची वाणी कशी असली पाहिजे. वाणीचा तप सुद्धा शरीराच्या तपापेक्षा उच्च आहे. जे दुसऱ्याला न बोचणारे प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नाम जपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. तर पहिलं त्यांनी सांगितलंय वाणीचा तप म्हणजे फक्त गीता श्लोकाचं पठण करा, स्तुती स्तोत्र म्हणा, नाम जप करा, हेच फक्त वाणीचं तप होत नाही. पण दुसऱ्याला आपण एकदम न बोचता न दुखवता त्याच्याकडे बोललं पाहिजे. कसं बोललं पाहिजे, हितकारक, यथार्थ असं बोललं पाहिजे. इकडे त्यांनी उदाहरण दिलंय, युधिष्ठिर महाराजांचं उदाहरण दिलंय. युधिष्ठिर महाराज नेहमी सत्य बोलायचे आणि सत्य बोलताना सुद्धा दुसऱ्यांना दुखवायचे नाही. तर कसं बोलायचं हे सुद्धा आपल्याला शास्त्र शिकवतात. आता जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट दुसऱ्याला सांगायची जी सत्य आहे पण ती कडवी आहे, मग ही सांगताना तुम्ही कसं सांगाल बघा. ज्याप्रमाणे एखादं औषध कडू असतं, गोळी तुम्ही पूड केली आणि लहान मुलाला ती द्यायची असेल तर तुम्ही थोडंसं मध घालता आणि त्या लहान मुलाला ते औषध देता. म्हणजे मध असल्यामुळे तो ते घेतो, नाहीतर तो काय करेल, औषध थुकून देईल. तर त्याचप्रमाणे दुसऱ्या माणसाला सत्य सांगताना, जे कडवं सत्य आहे ते सांगताना तुम्हाला काय केलं पाहिजे, त्या माणसामध्ये काहीतरी चांगले गुण आहेत आणि प्रत्येक माणसामध्ये चांगले गुण असतातच. ते चांगले गुण पहिल्यांदा त्या गुणाची आपण स्तुती करायची. मग आपण जे सत्य आहे आपल्याला सांगायचंय, जे आपल्याला वाटतं की हे याला बोचेल किंवा आवडणार नाही, ते सांगायचं आणि शेवटी परत त्याची स्तुती करायची. तर अशा तऱ्हेने गोड आणि नम्रपणाने सत्य आपण अशा तऱ्हेने मांडायचं की दुसऱ्याला दुःख होणार नाही आणि दुसऱ्याला बोचणार नाही. आणि समाधान, सरळपणा, हे जरा मी पुस्तकातून वाचते कारण इकडे काहीतरी मिस्टेक्स आहेत. समाधान, सरळपणा, गांभीर्य, आत्मसंयम आणि भावशुद्धी हे मानसिक तप आहे. समाधान, शांतता, सरळपणा, गांभीर्य, जर तुम्ही हे नुसतं ऐकलं तरी तुमच्या लक्षात येईल. आत्मनियंत्रण हे मनाचे अलंकार आहेत. आता मन आहे त्याची भटकण्याचा कल असतो, सारखं ते भटकत असतं. तुम्ही स्वस्थ बसा, तुमच्या मनामध्ये किती विचार येतील. तुम्ही इकडे बसलेले असता, तुमचं मन अमेरिकेला जाईल. इकडे बसलेला तुमचं मन कुठे मुंबईत, पुण्याला किंवा इतर ठिकाणी जिकडे तुमचे नातेवाईक आहेत तिकडे जाईल. तर ही हा मनाचा कल असतो भटकणं. तर हे जे मन भटकत असतं ते कोणाच्या शोधात भटकत असतं, कृष्णाच्या शोधात भटकत असतं. त्याला वाटतं की अरे इकडे मला आनंद मिळेल, हा विचार केल्यावर आनंद मिळेल इकडे, त्याच्यामुळे ते भटकण्याची सवयच झाली असते आणि त्याच्यामुळे त्याला विश्रामी मिळत नाही. आता
जेव्हा मनाला जिकडे जायचंय तो विषय तुम्ही त्याला देता. कृष्ण जेव्हा तुम्ही मनाला देता तेव्हा मनाचं भटकणं थांबतं आणि मनाला पूर्ण विश्राम मिळतो, पूर्ण विश्राम मिळतो. आता हे जे त्यांनी सांगितलंय, शांतता, साधेपणा, गांभीर्य, आत्मनियंत्रण, हा टायपो एरर आहे बरं का. हे जे सर्व सांगितलेलं आहे हे कुठेही बाजारात अवेलेबल नाहीये. तुम्ही कुठलीही पुस्तकं वाचा बघा, अँगर मॅनेजमेंट, माइंड कंट्रोल वगैरेवर खूप पुस्तकं बाजारात आहेत. ते वाचून तुम्हाला किंचितचा फायदा होईल, पण जास्त फायदा होणार नाही. कारण जर तुम्ही कृष्णाकडे गेला, तुम्ही कृष्णाचा जप केला, तुम्ही भगवद्गीता समजून घेतली, रोज भगवद्गीतेचा अभ्यास केला, प्रेमाने कृष्णाची सेवा केली, कृष्ण भावनाभावी जीवन तुम्ही जगायला लागल्यावर हे सर्व मनाचे जे अलंकार आहेत हे तुम्हाला भेट स्वरूपी कृष्णच देईल. तुम्हाला प्रयत्न करावे लागणार नाही. आता इकडे स्लाइड दाखवली आहे. या स्लाइड मध्ये हे शुकदेव गोस्वामी, मी तुम्हाला यांचा जन्म कसा झाला हे सांगितलं. जन्म झाल्याबरोबर त्यांनी आपल्या मातेच्या गर्भामध्ये भागवतम कथा ऐकली होती आणि त्यांनी ठरवलं होतं की हे भौतिक जग म्हणजे प्रत्येक पावलावर धोका आहे, म्हणून जन्म झाल्यानंतर आपल्या तपोबलाने ते 16 वर्षाचे युवक झाले आणि घरातून पळत बाहेर गेले. 1 मिनिट सुद्धा माझी आई कोण आहे, माझे वडील कोण आहे हे बघायला थांबले नाही. कारण ते जर थांबले असते क्षणभर सुद्धा तर कदाचित ममतेच्या जाळ्यात ते अडकले असते, म्हणून ते गेले. जाता जाता एक सरोवर होतं आणि त्या सरोवरात काही स्त्रिया स्नान करत होत्या. त्या स्त्रियांनी शुकदेव स्वामींकडे बघितलं आणि शुकदेवानीही त्यांच्याकडे बघितलं. पण शुकदेव आत्मसाक्षात्कारी होते, त्यांच्यामुळे अगदी त्यांच्या चेहऱ्यावर सरळ भाव होता, डोळ्यामध्ये सुद्धा एकदम सरळ भाव होता आणि ते तिकडनं निघून गेले. तितक्यात काही मिनिटातच तिकडे व्यासदेव आले. बघा इकडे तुम्हाला दिसत. आणि व्यासदेव आल्याबरोबर या बायकांनी वस्त्र घेऊन आपलं अंग झाकलं. मग व्यासदेवानी त्यांना विचारलं की तुम्ही असं का केलं? हा तर एवढा तरुण मुलगा होता, त्याच्याकडे तुम्ही बघतच बसला आणि मी आल्याबरोबर लगेच वस्त्र का गुंडाळले? मी तर म्हातारा आहे. तर तेव्हा त्या असं म्हणाल्या की तुम्ही सुद्धा आत्मसाक्षात्कारी आहात, पण तुम्ही गृहस्थ आश्रमात आहात. गृहस्थ आश्रमामध्ये काही नियमांचं पालन केलं जातं, म्हणून आम्ही आमचं अंग झाकलं. श्रद्धया परया तप्तं तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकांक्षीभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक म्हणतात. आता सात्विक तप म्हणजे काय की जे आपल्याला सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये सांगितलंय की तुम्ही परिक्रमा केली पाहिजे. इकडे बघा ही सगळी माणसं जी आहे ती वृंदावन परिक्रमा करत आहे. त्याला 84 कोस परिक्रमा सुद्धा म्हणतात. तुम्ही जर कधी वृंदावनाला गेला तर अनेक माणसं तुम्हाला ही परिक्रमा कृष्णाचं नाव घेत घेत करताना दिसतात. इकडे ही लोक वृंदावन परिक्रमा करत आहेत. आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलंय, ही इकडे गोवर्धन परिक्रमा करत आहे. गोवर्धन परिक्रमाची परिक्रमा ते करत आहेत.
ही सुद्धा शास्त्रात सांगितलेली आहे. काही इकडे मायापूर परिक्रमा करत आहे, जिकडे चैतन्य महाप्रभूंचा जन्म झाला. तर अशा तऱ्हेने हे जे शास्त्रात सांगितलेलं आहे ते तप आपण जेव्हा करतो त्याला सात्विक तप म्हटलं जातं. सत्कर्मान पूजार्थं तपोदंभेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलम अध्रुवम. जे तप सत्कार मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले जाते. आता राजसिक तप म्हणजे काय? आपण फळाशी आसक्त असतो, आपण आपल्या स्वार्थासाठी, आपल्या सत्कारासाठी, स्तुतीसाठी हा तप जो केला जातो, तुम्हाला फळ मिळतं पण ते फळ कसं असतं? टेम्पररी असतं. तर असा तप राजसिक म्हटलाय. मूढग्राहेणात्मनो यत्पीडया क्रियते तपः परस्योत्सादनार्थं वा तत्तामसं उदारुतम. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामसिक म्हटले गेले आहे. आता तामसिक तप इकडे हिरण्यकशिपूचं उदाहरण दिले. त्यांनी तप का केला? दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी. मी जे काय सांगतोय ते जर लोकांना मान्य नसेल तर मी त्यांना मारणार आहे. माझ्याकडे आता शक्ती आलेली आहे, सर्व लोकांनी माझीच पूजा केली पाहिजे. विष्णूची, नारायणाची पूजा केली तर मी त्यांना मारून टाकेन. तर असा जो तप केला जातो त्याला तामसिक तप असं म्हणतात. 17.20 दातव्यम इति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतं. कर्तव्यापोटी परत्व्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. सात्विक दान म्हणजे काय? फळाची अपेक्षा नाही, माझं कर्तव्य आहे म्हणून मी हे करणार आहे आणि त्यावर योग्य स्थळी, योग्य वेळी, योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक म्हटले पाहिजे. बघा इकडे एक प्रभूजी दाखवले, ते काय करतायत? सर्वांना बुक डिस्ट्रीब्युशन पुस्तक देत आहे. तर हे जे असं दान आहे त्याला सात्विक दान असं म्हटलंय. आता इकडे सुद्धा कृष्णाचा जन्म झालाय आणि नंद आणि यशोदा या दोघांनाही खूप आनंद झालाय. त्यामुळे गोकुळमधल्या सर्व लोकांना त्यांनी दान केलं. दान करण्याच्या पाठीमागे उद्देश काय होता त्यांचा? की कृष्णाच्या आनंदासाठी हे सर्व त्यांनी केलं. मग असं जे दान आहे त्याला आपण सात्विक दान म्हणतो. यत्तु प्रत्युपकारार्थं फलम उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतं. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले आहे. म्हणजे दान जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला त्रास होतो किंवा दान केल्यावर आपल्याला वाटतं अरे रे मी उगीचच हे दान केलं, असं जे आहे त्याला राजसिक म्हणतात. राजसिक दानामध्ये फळाची अपेक्षा असते किंवा रिटर्न मला काय मिळणार आहे हे माणूस कॅल्क्युलेट करूनच दान करतो किंवा त्याला प्रसिद्धी हवी असते. बघा इकडे एक माणूस दाखवलाय, तो गरीब लोकांना काहीतरी भाजी वगैरे देते आणि फोटो काढते
आता हा फोटो तो त्याच्या मित्रांना पाठवणार आहे किंवा डीपी लावणार आहे, तर हे जे आहे याला राजसिक दान म्हणतात. अदेश काले यद्दानम अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतम अवज्ञातम तत्तामसम उदारुतम. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तींकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. आता अज्ञानतेचे दान म्हणजे बघा, आपण भिकाऱ्यांना पैसे देतो, ते भिकारी पैशाने काय करतात, एखादी बिडी आणतात, दारू आणतात. हे जे दान आहे हे अपवित्र आहे. आपण योग्य व्यक्तीला देत नाहीये, योग्य स्थळी योग्य वेळी देत नाहीये, तर हे दान तामसिक आहे. बघा, समजा जर एखादा आपल्याकडे गडी असेल आणि तो गावाला जाणार आहे आणि त्यांनी जर तुम्हाला सांगितलं की मला दारूचं दुकान उघडायचं आहे, मला तुम्ही थोडे पैसे द्या, आणि जर त्या माणसाने पैसे दिले तर हे दान कसं होतं, तामसिक. सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतीकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. आता आपण या 3 शब्दांचा अर्थ जाणून घेऊया. ओम तत् सत. आता कुठलंही दान करताना किंवा कुठलाही कार्य कर्म आपण करतो, आरंभा अगोदर आपल्याला सांगितलंय तुम्ही ओम तत् सत या शब्दाने ते कार्य प्रारंभ करा. तर असं का सांगितलंय, पहिली त्याच्या पाठची हिस्ट्री तुम्हाला सांगते. आता ब्रह्मदेव जे होते, ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली, या ब्रह्मदेवानी असं म्हणा तुम्ही की त्यांना एक मोठा प्रोजेक्ट दिला होता. त्यांना सृष्टी निर्माण करायची होती. आता कुठलाही मोठा प्रोजेक्ट जेव्हा आपल्यावरही येतो आणि आपल्याला ती गोष्ट करायची असते, मग आपण काय करतो, घरी देवाला नमस्कार करतो, आई वडिलांचे आशीर्वाद घेतो आणि मग ऑफिसमध्ये जातो. पहिला दिवस असतो प्रोजेक्टचा. तर त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाला जेव्हा ही सृष्टी निर्माण करायची होती, तेव्हा ब्रह्मदेवानी कृष्णाला प्रार्थना केली की कृष्णा मला आशीर्वाद दे, सर्व काही व्यवस्थित होऊ दे. आणि असं म्हणत असताना त्यांनी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले. ओम तत्सत म्हणजे कृष्णच, पण हे 3 वेगवेगळे शब्द कृष्णाने ब्रह्मदेवानी वापरले. हे न वापरता तुम्ही हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं सुद्धा म्हणू शकता. पण ब्रह्मदेवानी जेव्हा ओम तत्सत हे शब्द वापरले, तेव्हा एक परंपरा झाली की जे आपल्या पितानी केलं तेच आपण करतो. तुम्ही बघितलं, जेव्हा आपल्याकडे गणेश उत्सव असतो, गणेश चतुर्थी असते, तेव्हा प्रत्येक घरात वेगवेगळे तऱ्हेचे मोदक केले जातात. कोणी गुळाचं सारण, कोणी साखरेचं सारण, काही जण पुरण पण घालतात. तर अशा तऱ्हेने जर त्यांना विचारलं, ते सांगतात ही आमच्या घरातली परंपरा आहे, आमच्या घरात शेंदुरी मूर्तीच आणतात गणपतीची. तर अशा तऱ्हेने त्यांच्या वडिलांच्या वडिलांनी सांगितलेली आता परंपरा होते. अगदी त्याचप्रमाणे ब्रह्मदेवानी ओम तत्सत म्हटलं, तेव्हापासून आपण सुद्धा कुठल्याही कार्य आरंभी ओम तत्सत म्हणतो. का म्हणतो? कारण आपण अशी प्रार्थना करतो, ब्रह्मदेवानी जशी केली
की जर काही कमतरता झाली, मी सृष्टी निर्माण करत आहे, जर काही कमतरता झाली तर कृष्णा मला योग्य ज्ञान दे ती भरून काढण्यासाठी. तर अशा तऱ्हेने जेव्हा ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली तेव्हा त्याला 3 अतिशय महत्वाच्या गोष्टी करायच्या होत्या. कुठल्या? वेद, यज्ञ आणि ब्राह्मण. तर वेद म्हणजे काय आहे? एक मॅन्युअल आहे की याच्यामध्ये लिहिलेलं आहे की धर्म पाळण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे. तर हे वेद आहेत, हे त्याला या सृष्टीमधल्या लोकांना द्यायचे होते. मग यज्ञ, यज्ञ म्हणजे काय? तुमची जे जीवन आहे ते धार्मिक पाहिजे, त्याला यज्ञ म्हणतात. म्हणजे तुमचं आचरण कसं पाहिजे, ज्याप्रमाणे वेदांमध्ये लिहिलंय त्याप्रमाणे जेव्हा तुम्ही तुमचं जीवनाचं आचरण करता तो एक यज्ञ होतो. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ब्राह्मण पाहिजे. ब्राह्मण म्हणजे काय? हे जे काही ज्ञान दिलेलं आहे त्या मार्गावर चालतो, ज्ञान मिळवण्यासाठी मार्गावर जो चालतो त्याला ब्राह्मण म्हणतात. कुठलं ज्ञान? ब्रह्मज्ञान घेण्यासाठी जो या मार्गावर चालतो त्याला ब्राह्मण म्हणतात. आणि हे या 3 महत्वाच्या गोष्टी करायच्या होत्या, म्हणून ब्रह्मदेवानी प्रारंभीच ओम तत् सत असं म्हटलं. आता आपण प्रत्येकाचा जो अर्थ आहे, ओम म्हणजे काय, तत् म्हणजे काय, सत म्हणजे काय, हे आपण आता बघूया. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतत् ब्रह्मणो निर्दिष्टम नाम पहिले ध्येय सूचित करते. ओम म्हणजे विष्णू, हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्राच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. म्हणजे ओम म्हणजे काय? ओम म्हणजे कृष्ण, ओम म्हणजे विष्णू. ओम म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता ते साऊंड रिप्रेझेंटेशन आहे, म्हणजे ध्वनी प्रतीक आहे. कोणाचं? कृष्ण, विष्णू, वासुदेव. तर अशा तऱ्हेने ओम आपण का म्हणतो? आपण कृष्णाला सांगत आहोत की मी हे जे कार्य करणार आहे हे मी तुझ्यासाठी करणार आहे. आपण त्याची आठवण काढतो आणि मग कार्य आरंभ करतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. तत या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत् त्वम असी चांदोग्य उपनिषदचे 6वा स्कंद 8वा अध्यायाचा 7वा श्लोक तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्णा. म्हणजे इकडे काय सांगितलंय? तत् म्हणजे काय? की जी ऍक्टिव्हिटी, जे कार्य आपण करतोय ते कोणासाठी करतोय? कृष्णासाठी करतोय. आपल्याला फळ हवंय का? नको. पण आपल्याला काय हवंय? आपण आपल्याला या भौतिक जगापासून अलिप्त व्हायचंय, त्याच्यामुळे आपल्याला फळ नकोय. ते जे फळ सुद्धा आपल्याला मिळणार आहे ते सुद्धा आपण कृष्णाला देणार आहोत. म्हणजे तत्चा अर्थ काय? ती ऍक्टिव्हिटी, जे काय आपण करणार आहोत कार्य, ती कृष्णाच्या आनंदासाठी जी आपण जे कार्य करणार आहोत, कर्म करणार आहोत, त्याला तत् म्हणतात. आता सत. हरे कृष्णा. सत या परमात्म्याच्या नावाचा
सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात. आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुखी एव सौम्या, चांदोग्य उपनिषद चे 6वा स्कंद 2रा अध्यायाचा पहिला श्लोक. सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य, खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापाचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण. सत, सतचा एका शब्दात अर्थ सांगायचा असेल म्हणजे सत म्हणजे शाश्वत, ज्याचा कधीच नाश होत नाही. मग जेव्हा आपण कृष्णासाठी कोणतंही कार्य करतो तेव्हा काय होतं बघा, की जो तो कार्य करणारा आहे तो शाश्वत होतो आणि जे फळ मिळणार आहे तेही शाश्वतच मिळतं. तर अशा तऱ्हेने ओम तत् सत याचा अर्थ मी तुम्हाला सांगितलाय. आता परत चैतन्य चरितामृतामध्ये सुद्धा ओम तत्सत काय आहे हे सांगितलेलं आहे, ते पण आपण ऐकूया. हरे कृष्ण. सॉरी, ओम तत्सत नाही, ओम म्हणजे काय याचा अर्थ आपण परत एकदा ऐकूया. हरे कृष्णा. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, उ आणि म या 3 अक्षराच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्णा. म्हणजे ओम, ओम हा 3 शब्दांनी बनलेला असतो. अ, उ आणि म. मग अ म्हणजे काय? अ म्हणजे कृष्ण. उ म्हणजे काय? कृष्णाची अंतरंगा शक्ती किंवा श्रीमती राधाराणी. आणि म म्हणजे काय? जे जीवात्मे आहेत त्यांना म म्हटलंय किंवा मकार, ते आपल्या पुढे दिलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अकारेच्यते कृष्णः सर्वलोकैक नायकः, उकार उकारेच्यते राधा मकरो जीव यवाचकः. अकारेचे कृष्ण म्हणजे अकार, अक्षर कृष्णाला सूचित करते, जो सर्व लौकिक नायक म्हणजे सर्व जीव आणि ग्रह, भौतिक आणि आध्यात्मिक यांच्या स्वामी आहे. उकार हे अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंदा शक्ती आणि मकार सजीवांना जीव सूचित करते. हरे कृष्ण. तर आता आपण बघितलं अ, उ आणि म याचे अर्थ काय आहेत आणि ओंकार किंवा ओम जो आहे तो या 3 शब्दांनी बनलेला आहे. हरे कृष्णा. श्लोक क्रम 28. हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले जप तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होतात ना परलोक. हरे कृष्ण. म्हणजे शास्त्रात जे सांगितलेलं आहे तसं न ऐकता आपण आपल्या मनाने उपासना केली मग त्याचं फळ काय होणार आहे? इकडे स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की ते फलदायी होणार नाही या लोकात किंवा परलोकात. म्हणजे असं तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही उपासना केली तर तुम्हाला काही मिळणार नाही. तर हा अध्याय झालाय. तर आज आपण काय बघितलं की अर्जुनाने पहिल्यांदा चौकशी केली की श्रद्धा जी आहे अनाधिकृत उपासना लोक का करतात आणि या उपासनेचं फळ काय मिळतं. मग श्रीकृष्णाने सांगितलंय की 3 गुण असतात, त्या गुणांचा प्रभाव असल्यामुळे माणसाची श्रद्धा 3 प्रकाराची असते.
त्याचप्रमाणे या 3 गुणांमुळे माणसं जे अन्न खातात ते सुद्धा वेगवेगळं असतं. या 3 गुणांचा प्रभाव यज्ञावर, तपांवर आणि दानावर सुद्धा पडतो. आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय ओम तत्सत, याचा अर्थ काय, आणि अर्जुनाचं उत्तर शेवटच्या श्लोकामध्ये देऊन सांगितलंय की जर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे उपासना केली तर तुम्हाला सिद्धी मिळणार नाही, किंवा जे फळ मिळेल ते अनित्य असेल आणि ते इहलोकात किंवा परलोकात फायदेशीर ठरणार नाही. आता आपला अध्याय झालेला आहे. हे कोणी आलंय का हे म्हणायला गीता महात्म्य? नाही माताजी, कोणी पाहते माताजी, कोणाला सांगितलेलं? कुमुदा माताजी नाही आलंय. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न आहेत का? माताजी? रेकॉर्डिंग स्टॉप करा. हा, थँक्यू.